आणि काय काय सांगा। लिलावाचं किंवा ऑक्शनचा मार्केट आहे हा, दाभोळचा आहे आपला। औषी काय बोलता नाव काय मच्छीचा? समुद्राचा राजा, शार्क मासो। सरळ दापोली, दाभोळ ते दापोली 27 किलोमीटर हा। अजून तिकीट काउंटरला तिकीट देत नाहीत मंडळी। पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा। आकडे बघा, आता मच्छी उतरलेली आहे थोडी, बांगडत बऱ्यापैकी गेलेली आहे त्यांची। हो खायचो मास, इकडे बघा जरा बघूया। मच्छीचा ऑक्शन चालू आहे काय माहित नाही, लिलाव चालू आहे। लिलाव चालू आहे का मावशी? म्हणजे काय ऑक्शन नाही ते इंग्लिश मध्ये ऑक्शन। हे काय बोंबील आहे, 100 रुपये 100 रुपये वाटो। तिकडे बघूया आता, हे विकूक बसले आहे। ही मावशी मांदेली आणि बोंबील घेऊन बसली आहे। हा हे बघा, मावशी लोक आता ऑक्शन मध्ये मच्छी घेऊन सगळे बघा, लिलाव होता तिकडे। ताई तुम्ही आता या लिलावातून मासे घेतले? अच्छा, आणि आता हे वाटेल आले कसे पापलेट? या पापलेट कसा? 2000 ला एक। चला मंडळी जरा लिलाव बघूया। हे बांगडे मंडळी, ही ढोमी हा कशी? हे टोपली कशी? 250 रुपये टोपली। आणि हे काय बांगडे काय ते? पातळे। हे पातळे काय मासे आहेत? ही टोपी कशी? टोपली कशी? 100 रुपये। मंडळी हे बघा, इकडे बघा वेगवेगळे मासे आहेत भरपूर। आता माका काय नावा पण एवढी कळणार नाही पटापट। पापलेट, सुरमई, शिवाड, हा हे बघा। आणि काय काय सांगा। हो काका, सुरमई कशी? 2200 रुपये। अच्छा 2200 रुपये सुरमई। 700 रुपये। कुठली 700? अच्छा टोपली, पूर्ण टोपली 700 रुपये। किती असतात त्याच्यात पीस अंदाज? नाही पीस किती असतील? एक 20-25 असतील। 20-25 पीस मंडळी असतील त्याच्यात। तर बघा 700 रुपये टोपली, 600 रुपये फिक्स टोपलीचे। तर 20 सुरमई आहेत, मीडियम साईज छोटी आहे जरा। तर 20-60 30 रुपये एक पडतली। आणि पुढे बघा मांदेली, मोठी कोलंबी, भरपूर काय। तर ह्यो आपलो दाभोळचो लिलावाचो किंवा ऑक्शनचा मार्केट आहे, दाभोळचा आहे आपला। बघू शकता तुम्ही। बारक्या घेऊ तुला? हा बोला। मंडळी लेपाचा वाटा कसा? लेपाची टोपली टोपली कशी? 500। हा मंडळी 200ची लेपाची बघा, एकदम स्वस्तात मस्त। दर्याचा राजा। हो ह्याला काय बोलता तुम्ही? वाटू, पिसावरी, पिसावरी बघा, वेगवेगळे शब्द। आता हे दाभोळ औषी काय बोलता नाव काय मच्छीचा? मंडळी ही बघा, सर्वात मोठी मुशी आहे बघा, मस्त। समुद्राचा राजा नाव आहे मुशी मासा बघा, मस्त। शार्क मोठो जेव्हा दिसता तेव्हा तो शार्क होता। आणि आता बघा ही साईज मस्त। आणि आपण मार्केटला छोटी मुशी खातो, ही मोठी आहे जरा। समुद्राचा राजा, शार्क मासो बघा, मस्त उतरले ना सगळे। चला मंडळी आता हकडना दाभोळवरना अकडे बघा एसटी स्टॉल। आणि मगाशी तिकडे मी उभो होतोय, माका म्हणत होतो भजी। तर मंडळी पुन्हा माझा तोच प्रॉब्लेम चालू आहे स्पेसचो। तर मी म्हणत होते मगाशी, तर ते भाई बोलत होतो माका नाश्ता। तर मी म्हटलं जरा पोट रिकामे राहून दे। तर चला आता एसटी सुद्धा वेळ झाली,
अकडे स्पेस थांबव, अकडे स्पेस करेपर्यंत बघा काका आपले इले कंडक्टर काका दादा. चला एसटी फुल हा. तर मी मागे जाते सरळ दापोली. नक्की मारतो मागेच बसते आता मंडळी. चला आता दापोलीच्या दिशेने एसटी कूच होता. अकडे बघा आता शाळेतले स्टुडंट पण बसले आहेत. शाळा सुटली का रे? अच्छा संध्याकाळ झाली. आता काळोख पडत थोड्या वेळान. तर मी बघते आता बहुतेक माका रवचा लागताला दापोलीत. चला भेटतोय मग मंडळी. आता हे बघा दापोलीत पोचलोय मी आता दाभोळ मार्गे. दाभोळ ते दापोली 27 किलोमीटर हा. तर आता एस टीने उतारलंय मी. एस टीनाकडे डेपोकडे ह्या साईडला उजव्या हातात म्हणजे टुवर्ड्स खेड साईडला. ह्या साईडने अकडे पुढे गेलास की खेड हा. आणि इकडे ही दापोली सिटी आतमध्ये ह्या सगळा तो वैतरणा मिल आहे. गुहागर त्या साईडला म्हणजे दाभोळ गुहागर. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळं बघा मस्त बघा. मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. आता इमर्जन्सी जरा माका मुंबई जावचा लागता. पुन्हा बायचो फोन होतो तर जरा घाई गडबड झाली. तर 1-1.5 तास माझं इकडे गेलो. तर आता काय जरा व्हिडिओ कंप्लीट झालो नाही बरोबर. तर पुन्हा मी आता मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. तर तिकडे हाय आता दापोली बसस्थानक लिहिलं हे बघा. दापोली बसस्थानक मस्त जागा बघा केवढी. ह्याच्या अगोदर पण मिलं आहे. तर आता अकडनं दापोलीवरनं मी खेडला जाणार. आता खेडला जाऊन आता मी तिकडनं ट्रेन पकडणार. बघते आता कुठली भेटली. जी आता गोव्यातनं निघाली असणार ती आता तळ कोकणात इली असतात. तर खयची जरी पकडतले म्हणजे एक तुतारी नाही तर मग कोकण कन्या. तर बघू शकतास तुम्ही हो दापोली एस टी डेपो बस स्थानक. आणि समोर बघा समोर दुकानं बघा अजून उघडी आहेत. आता वाजले 8:30 होऊन गेले तरी पण दुकानं उघडी आहेत बघा मंडळी. चला आता खेडसाठी पुणे गाडी आहे दापोलीवरनं पुणे. आता खेडला उतरणार मी आणि रात्री ट्रेन पकडणार कोकण कन्या. मंडळी हो बघा आता खेड स्टेशनला पोचलोय. तकडे जरा रिन्युएशनचं काम चालू आहे. तोपर्यंत अकडे बघा दिवा रत्नागिरी पॅसेंजर इली. दिवा रत्नागिरी पॅसेंजर आहे आता पोचली खेडला बघा. आता मुंबईत जाणारी गर्दी आहे. हे बघा काका विका बसले आहेत. काका वगैरे सगळे बसले आहेत. अजून तिकीट काउंटरला तिकीट देत नाहीत. 11:15 नंतर तिकीट देणार आहेत. गर्दी बघा किती उतरले बघा इकडे खेडला.